कणकवलीमध्ये प्राइम लोकेशनला फ्लॅट शोधताय? प्रीमियर फ्लॅट्स ते पण बजेटमध्ये. सर्वोत्तम क्वालिटी फ्लॅट्स 18 लाखांपासून. मार्केट, शाळा, हॉस्पिटल, रेल्वे स्टेशन, बस स्टँड, हायवे पासून 5 मिनिटांवर. पार्किंग, 24 तास पाणी, बॅकअप सह लिफ्टची सोय. तुमची लाईफस्टाईल अपग्रेड करा नव्या घरात. ऑफिस पत्ता विल्बर्ट प्रॉपर्टीज, मनोहर शिल्प, पहिला मजला, जानवली ब्रिज जवळ, कणकवली. संपर्क विल्बर्ट प्रॉपर्टीज 9637 3225 40 आणि 9423 750944. राज्यस्तरीय विज्ञान नाट्य महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. सावंतवाडीतील बॅरिस्टर नाथ पै सभागृहात आज शुक्रवार 27 ऑक्टोबरला शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते या विज्ञान नाट्य महोत्सवाचं शानदार उद्घाटन करण्यात आलंय. राज्यस्तरीय विज्ञान नाट्योत्सवात सादर होणाऱ्या नाटिकात सादरीकरणासोबतच त्यातला विषय विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे अतिशय महत्त्वाचं असल्याचं या उद्घाटन प्रसंगी मंत्री केसरकर यांनी सांगितलं. या राज्यस्तरीय विज्ञान नाट्योत्सवात राज्यातील विभाग स्तरावरती प्रथम क्रमांक प्राप्त केलेल्या 8 विभागांचे 8 संघ सहभागी झाले होते. या नाट्योत्सवासाठी मानव कल्याणासाठी विज्ञान व तंत्रज्ञान हा मुख्य विषय असून श्री अन्न, मिलेट, श्रेष्ठ आहार, खाद्य सुरक्षा, दैनंदिन जीवनात आधुनिक तंत्रज्ञान, आरोग्य सेवेतील सध्याची वर्तमान प्रगती व समाजातील अंधश्रद्धा व अंधविश्वास हे इतर विषय दिले होते. परंतु आज कोकण कन्याजवळ 3 तास लेट आहे आणि त्याच्यामुळे सगळेच माझे कार्यक्रम ते पुढे ढकलायला लागले. आता आपल्याला माहिती आहे की आज मेरी मिट्टी मेरा देश हा कार्यक्रम आहे. ते 7:20ला ते रवाना करायचे कलश दिल्लीला. त्याच्यासाठी मुंबईचा पालकमंत्री म्हणून मला तिथं उपस्थित राहायला लागतंय आणि त्याच्यामुळे थोडक्यात मी आपल्याला शुभेच्छा देतो. विज्ञान हा आपल्या जीवनाचा एक अपरिहार्य भाग आहे आणि मुलांनी मी नेहमी बघितलेलं आहे की मुलं कमी कुठे पडतात महाराष्ट्रातली, तर त्याच्यामध्ये 3 विषय आहेत. एक गणित आहे, दुसरं विज्ञान आहे आणि तिसरं भाषा आहे. आपल्याला त्याच्यामध्ये खूप प्रगती करायला लागेल. परंतु ही प्रगती करत असताना विद्यार्थ्यांना आवडेल अशा पद्धतीने ही प्रगती झाली पाहिजे आणि म्हणून आजचा जो नाट्योत्सव आहे या दृष्टीने एक मोठं पाऊल आहे. आपली राज्य विज्ञान शिक्षण संस्था नागपूरला आहे, त्यांच्या पुढाकाराने त्याच्याबरोबर आपली SCERT आहे जे विद्यार्थी अभ्यासक्रम तयार करतात आणि न्याय विज्ञान केंद्र वरळी आणि विभागीय शिक्षण संचालक कोल्हापूर या चौघांनी मिळून या सुंदर अशा कार्यक्रमाचं नियोजन केलेलं आहे. या हॉलमध्ये आतापर्यंत 5 नाट्यप्रयोग झालेले आणि 3 नाट्यप्रयोग होणार आहेत. आपले सन्माननीय परीक्षक वर्ग इथून बसलेले आहेत. ते उत्कृष्ट नाटकाची निवड करतीलच, पण नाटकाच्या परफॉर्मन्स बरोबर त्याच्यामध्ये असलेला विषय आणि तो विषय मुलांपर्यंत पोहोचवण्यामध्ये त्याचे लेखक किंवा त्याचे सादरकर्ते किती यशस्वी झालेले आहेत हे फार महत्वाचं आहे. आणि म्हणून मुलांना मी तुम्हाला सांगू इच्छितो की आताच मी एक एक्सपर्ट कमिटी नेमलेली आहे. तुमच्याकडे आम्ही जे मिड डे मील देतो तर माझी स्वतःची शिक्षण मंत्री म्हणून अशी इच्छा आहे की मुलांना वाटलं पाहिजे की आज शाळेत गेलं पाहिजे कारण आज काहीतरी चविष्ट आम्हाला खायला मिळणार. परंतु ते चविष्ट तर असलं पाहिजे, त्याच्याबरोबर ते पौष्टिक सुद्धा असलं पाहिजे. म्हणून याच्यामधला एक जो विषय घेतला तो मिलेटच्या संदर्भातला आहे, खाद्य सुरक्षेच्या संदर्भात आहे की खाणं कसं चांगलं तयार करायचं याचं एक टेक्निक आणि त्याचं ट्रेनिंग सध्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर जीवनामध्ये कसा करायचा हे ह्या नाटकाच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जाणार आहे. आणि त्याच्याचबरोबर आपल्याला जर जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असेल तर चांगलं आरोग्य सुद्धा आपलं असलं पाहिजे, त्याचं सुद्धा सादरीकरण. आणि हे आरोग्य करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टी असतात. आपले हात स्वच्छ धुवायला लागतात, वरच्यावर पाणी द्यायला लागतं, योग्य वेळेला झोपायला लागतं. अनेक गोष्टी आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टी लहान लहान मुलांनी समजून घेतल्या पाहिजेत आणि त्याच्याचबरोबर समाजामधल्या अंधश्रद्धा आहे याचं सुद्धा निर्मूलन करण्याच्या दृष्टीने विद्यार्थ्यांचा मोठा सहभाग होऊ शकतो. मला एकच तुम्हाला सांगायचं विद्यार्थ्यांना की पूर्वीचं शिक्षण आहे आताच्या शिक्षणामध्ये जमीन आसमानाचा फरक असणार आहे. नवीन शैक्षणिक धोरणाप्रमाणे तुम्हाला आता व्यावसायिक शिक्षण दिलं जाणार आहे. केवळ BA व्हायचं, BSc व्हायचं किंवा डॉक्टर व्हायचं, वकील व्हायचं याच्या पलीकडे जाऊन आपल्याला जीवनाकडे बघायला शिकलं पाहिजे. भारत हा जगातला सर्वात तरुण देश आहे आणि पुढची पिढी आमची
की जगाचं नेतृत्व करणार आहे. कारण जगातल्या लोकांचं वय वाढतंय, त्यांच्याकडे काम करायला लोक नाही. आणि ही कामं कशा स्वरूपाची आहेत? ही तांत्रिक स्वरूपाची कामं आहेत. एखादा एक्सरे टेक्निशियन असतो, एखादा मनुष्य सिटी स्कॅन चालवतो, एखादा मनुष्य लिफ्ट दुरुस्त करतो, एखादा मनुष्य एअर कंडिशनर दुरुस्त करतो. या सगळ्याची गरज ही संपूर्ण जगाला आहे. नर्सिंगची गरज आहे, लॅब टेक्निशियन्सची गरज आहे, रक्ताची तपासणी करणाऱ्याची गरज आहे, चांगली उत्कृष्ट शेती करणाऱ्या कितीतरी युवकांची गरज आहे. आणि म्हणून आपण जीवनाकडे बघत असताना कुठलंही काम हे कमीपणाचं मानता कामा नये. तुमच्यामधले अनेक लोक सायंटिस्ट होतील, कोण वैमानिक होतील, कोण डॉक्टर होतील, कोण इंजिनियर होतील, पण प्रत्येकाला इंजिनियर होता येणार नाही. त्यांनी सुद्धा आपल्या आवडीचा विषय शिकला पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला सांगायला मला आनंद होतो की तुमच्या खात्याचा मंत्री म्हणून मी जर्मनीला गेलेलो होतो. आणि जसं महाराष्ट्र आहे त्याचं बेडन-व्युर्टेंबर्ग नावाचं तिथं राज्य आहे. तिथं मर्सिडीज, BMW सगळ्या गाड्या त्या राज्यामध्ये तयार होतात. त्या राज्याला यावर्षी 4 लाख युवकांची गरज आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये तुमच्यातल्या अनेक मुलांना जर्मन लँग्वेज शिकवली जाईल. तुम्ही अभिमानाने परदेशामध्ये जाऊन काम करायला लागाल. आणि त्यासाठी तुम्हाला खूप अभ्यास केला पाहिजे, खूप कष्ट केले पाहिजे. आणि तुम्ही जगाचं नेतृत्व करायला लागाल. एवढी ताकद तुमच्याकडे आहे. आणि ही ताकद ईश्वराने तुम्हाला देव अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि पुढच्या काळात मुलांना आपण असे करार केलेले आहेत की 15,000 मुलांना हिंदुस्थान कॉम्प्युटर लिमिटेड त्यांचं पुढचं ट्रेनिंग घेणार आणि त्यांना नोकऱ्या सुद्धा देणार. टाटा इन्स्टिट्यूट सोशल सायन्सेस 10,000 मुलांना ट्रेनिंग सुद्धा देणार, त्यांना नोकऱ्या सुद्धा देणार. मी नोकऱ्या का म्हणतो? आपल्या कुटुंब सांभाळायचं असेल तर आपल्याला नोकरीची गरज असते, व्यवसायाची गरज असते. आणि म्हणून कुठलाही व्यवसाय करण्यामध्ये कमीपणा मानू नका. तुम्ही एका अशा बलवान भारताचे नागरिक आहात की पंतप्रधानांनी आपल्या देशाला 11व्या क्रमांकाच्या अर्थव्यवस्थेवरून आता 5व्या क्रमांकावर आणलेला आहे. आपण एवढे दलशाली आहोत की कोणाचीही आज हिंमत होत नाही आपल्याकडे वाकड्या दृष्टीने बघायचं. आणि त्या देशाचं पुढचं भवितव्य ही सगळी तुम्ही मुलं आहात. तुमचा मला मनापासून अभिमान आहे. तुमच्याकडे जे काय करायला लागतं तुम्हाला तर सगळ्यांना ड्रेसेस देण्याची व्यवस्था केलेली आहे. युकेला आम्ही अधिक इंटरेस्टिंग देण्याची व्यवस्था करतो. सगळ्यांना शूज, सॉक्स देण्याची व्यवस्था केलेली आहे. अनेक गोष्टी विद्यार्थ्यांसाठी करणार आहे. स्कॉलरशिपची रक्कम 5 वाढवलेली आहे. सगळ्या गोष्टी करत असताना उत्कृष्ट शिका, मोठे व्हा, या देशाचं नेतृत्व करा अशी शुभेच्छा देतो. आणि मला 2 शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.